चला तर मित्रांनो, आता आपण औद्योगिक धोरण 1948 पाहिलं होतं आणि औद्योगिक धोरण 1956 पाहिलं होतं. आता त्यानंतर तिसरं औद्योगिक धोरण आलेलं आहे ते म्हणजे 1969 औद्योगिक धोरण. आता 1969 औद्योगिक धोरण हे तितक्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये इम्पॉर्टंट नाहीये. फक्त याच्यामध्ये जो महत्त्वाचा जो भाग आहे मला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे की या औद्योगिक धोरणामध्ये एक दत्त समितीच्या शिफारशीनुसार मक्तेदारी व प्रतिबंधक व्यापार पद्धती कायदा, ज्याला MRTP असे म्हणतात, मोनोपोलिसी रिस्ट्रिक्शन इन ट्रेड प्रॅक्टिस, हा जो 1969 ऍक्ट हा ऍक्ट पास केला. या ऍक्टचं मुख्य कारण काय होतं की मक्तेदारी म्हणजे व्यापार किंवा मोनोपोली जी तयार व्हायची. मोनोपोली म्हणजे काय की एकच व्यक्ती तो वस्तू बनवायचा आणि मग तो म्हणत त्या रेट मध्ये किंवा त्याला वाटत त्या ठिकाणी तो प्रोडक्शन करून काय करायचा किंवा त्या ठिकाणी तो विकायचा. त्यामुळे त्याची मोनोपोली होती. ते मोनोपोली आल्यामुळे काय व्हायचं की इतर लोकांना तो व्यवसाय करता येत नाही. सेकंड थिंग, तोच बॉस आहे, तो डिसाइड करते एव्हरीथिंग अबाउट दॅट काय म्हणतात गुड्स. त्यामुळे ती मोनोपोली त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी किंवा हे जी काही औद्योगिकमुळे एखादा काय म्हणता येईल एक उद्योग जो प्रायव्हेट मध्ये आहे किंवा तो खूप मोठ्या प्रमाणात मोनोपोली क्रिएट करतो, ते रोखण्यासाठी, ते कंट्रोल करण्यासाठी कोणत्या ऍक्ट आला? MRTP ऍक्ट आलाय. हे जाणून असू द्या की MRTP ऍक्टचं रूपांतर 2002 मध्ये कॉम्पिटिशन ऍक्ट मध्ये झालेलं आहे, ज्याला स्पर्धा कायदा किंवा स्पर्धात्मक कायदा किंवा त्याला कॉम्पिटिशन असे म्हटलं जातं. म्हणजे कंट्रोल करण्याऐवजी आता कॉम्पिटिशन ओपन मार्केट केलंय. 1991 नंतर तुम्हाला लक्षात येते 1991 नंतर MRTP चा संबंध संपतोय, पण हे रिपीट MRTP ला रिपीट पुन्हा तुम्हाला 2002 च्या कॉम्पिटिशन ऍक्ट मध्ये पाहायला मिळतं, जिथे ओपन मार्केट तुम्हाला पाहायला मिळतंय. म्हणजे 1969 च्या औद्योगिक धोरणामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे तो म्हणजे फक्त एक MRTP ऍक्ट. या MRTP ऍक्ट मध्ये काय होतं, मक्तेदारीवर कंट्रोल करणे किंवा कोणी एक व्यक्ती बनला नाही पाहिजे किंवा एकाच्या हातामध्ये पूर्ण ती इंडस्ट्री जायला नको किंवा तो म्हणेल त्या दिशेने जायला नको, म्हणून त्याच्यावर कंट्रोल करण्याचं काम, रेग्युलेट करण्याचं काम गव्हर्नमेंटने ऍक्ट द्वारे केलेलं आहे. त्यानंतर जे औद्योगिक धोरण आहे लगेच 1973 मध्ये औद्योगिक धोरण आलेलं आहे. 1973 चे औद्योगिक धोरण जर बघितलं तर 1973 औद्योगिक धोरणामध्ये आपण आतापर्यंत जेवढे काही धोरण पाहतो ते देशांतर्गत बाबीमध्ये किंवा देशांतर्गत व्यवसायाच्या बाबतीमध्ये पाहत होतो. पण 1973 मध्ये होता भारत आता इंटरनॅशनल लेवलला व्यापार करत होता किंवा तो इंटरनॅशनल करन्सीचे संबंधही खूप मोठ्या प्रमाणात येत होता. त्यामुळे 1973 मध्ये काय केलं, जे 1947 मध्ये जो आपण फेरा ऍक्ट 1947 ला तयार केला होता. फेरा म्हणजे काय, फॉरेन एक्सचेंज रेग्युलेटिंग ऍक्ट. फॉरेन एक्सचेंज रेग्युलेटिंग जो ऍक्ट आहे ज्याला परकीय विनिमय नियमन कायदा असं म्हणतात, हा जो कायदा 1947 मध्ये केला होता, त्या कायद्याचा की आता आपण नवीन 1973 मध्ये ऍक्ट बनवला ज्याला फेरा ऍक्ट म्हणतो. ज्याचं काम काय होतं की परकीय विनिमयावर नियंत्रण ठेवणे. म्हणजे जे काही एक्सचेंज रेट होतो बघा, एक्सचेंज रेट जो कमी जास्त होतो त्यावर नियंत्रण ठेवणे. तुम्हाला असं लक्षात येईल की भारतामध्ये जो एक्सचेंज रेटवर जो नियंत्रण ठेवायचं काम सध्या भारतामध्ये RBI करतं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं काम आहे, ज्याला स्टॅबिलायझेशन पॉलिसी ऑफ RBI असं म्हटलं जातं. आणि तो ऍक्ट बघितल्यावर फेरा ऍक्ट नुसार त्यावर नियंत्रण करणे. त्याचबरोबर परकीय चलन जे काय आपल्याकडे येतंय त्याचा साठा करणे, कारण आपल्याला माहिती आहे बचत करणे. याचं कारण असं आहे की आपण जेवढे काही बाहेरनं वस्तू आयात करतोय त्याला आपली करन्सी चालत नाही, त्याला इंटरनॅशनल करन्सी किंवा हे परकीय विनिमय किंवा इंटरनॅशनल एक्सचेंज आपल्याला खूप आवश्यक असतं. आणि या चलनाचा योग्य वापर करणे हेही ठरवण्यात आलेलं आहे या ऍक्ट नुसार. का? कारण की जे आवश्यक आहे त्याच गोष्टी इम्पोर्ट करणे, अनावश्यक गोष्टी कशामध्ये टाळता येईल त्यासाठी हा फेरा ऍक्ट केलाय. लगेच समजतो पुढे फेरा ऍक्टचे रूपांतर फेमा मध्ये झालेलं आहे. आणि आता काय 1991 नंतर आपण जो LPG स्वीकारलं, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, जो आपण ग्लोबली किंवा लिबरल किंवा प्रायव्हेट मध्ये गेल्यानंतर आपलं रेग्युलेशन करणे योग्य नाही, म्हणून फक्त आता फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट करण्याचं काम, व्यवस्थापन करण्याचं काम फक्त सरकार झालं. म्हणून त्याला फेमा ऍक्ट 1999 ला लागू झालेला आहे. त्यामुळे फेमा ऍक्ट आपण असं त्याला म्हणतोय. म्हणजे फेराचं रूपांतर फेमा म्हणजे MRTP चं रूपांतर कॉम्पिटिशन ऍक्ट मध्ये झालं तेव्हा, आणि फेराचं रूपांतर फेमा मध्ये झालं. फेमा म्हणजे मॅनेजमेंट, इतर रेग्युलेशन, रेग्युलेट करणे म्हणजे रेग्युलेट आणि कंट्रोल करणे, राईट. म्हणजे डायरेक्टली तुमच्या अधिपत्याखाली नाही तर फक्त मॅनेजमेंट करणे. का? कारण आता ओपन इकॉनॉमी आपली झालेली आहे 1991 नंतर, म्हणून फेराचं रूपांतर फेमा मध्ये केले हे तुम्हाला माहिती असू द्या. पण हे या औद्योगिक धोरणाचा भाग नाहीये फेमा, फक्त तुम्हाला माहिती असावं म्हणून तुम्हाला लगेच सांगून दिलेलं आहे. फक्त या औद्योगिक धोरणाचा विचार करता तर फेरा ऍक्ट म्हणजे 47 च्या ऍक्ट मध्ये बदल करून 1973 मध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर संयुक्त क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासंदर्भातही ऍक्ट मध्ये पाहिलं. म्हणजे आता गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट दोघांचे सहअस्तित्व कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात करता येईल, दोघांच्या सहभागातून कशी
विकास मोठ्या प्रमाणात साधता येईल ते पाहतो का. तर 1956 मध्ये पहा, 1956च्या औद्योगिक धोरणामध्ये सर्वात जास्त आपण भर सार्वजनिक क्षेत्राला दिलेला आहे, तिथे प्रायव्हेट आपण कमी कमी पाहतोय. पण आता इथे आपल्याला प्रायव्हेटला लोकांना घेऊन कशा पद्धतीने दोघांच्या सहभागातून कशा पद्धतीने जास्तीत जास्त औद्योगिक विकास करता येईल त्याच्यावर भर देण्याची सुरुवात आपल्याला ऍक्ट मधून पाहायला मिळते. तर मी दोन ऍक्ट तुम्हाला साहजिक लक्षात जास्त काही प्रश्न येत नाहीत किंवा फार बेसिक गोष्टी या ऍक्ट मध्ये झालेल्या आहेत. यानंतर जो अत्यंत महत्त्वाचा जो कोणता ऍक्ट असेल तो ऍक्ट म्हणजे 1991 चा ऍक्ट आहे. यानंतर 1977 ला ऍक्ट आलेला आहे, 1980 ला पण औद्योगिक धोरण आले, पण ते तेवढं त्या पद्धतीमध्ये इम्पॉर्टन्स नाहीये जेवढं महत्त्वाचं 1991 चं आहे. कारण की मागच्या काही परीक्षेमधून जर पाहिलं तुम्हाला 1991 च्या औद्योगिक धोरणावर प्रश्न खूप आले. तर नवीन औद्योगिक धोरण असे म्हटलं जातं कारण तिथून भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्याला यानंतर आपला बघायचं 1991 चा ते अत्यंत महत्त्वाचं औद्योगिक धोरण आहे, त्याच्यावर सर्वात जास्त प्रश्न येत असतात आणि त्याच औद्योगिक धोरणावर आपल्याला वेळ द्यायचा आहे. चला तर मित्र आपण आता पुढच्या सेशन मध्ये 1991 चं औद्योगिक धोरण पाहूया आणि ते कशा पद्धतीने आणलेले आहे, त्या औद्योगिक धोरणाचा भारताच्या इकॉनॉमीवर काय बदल झाला, कशा पद्धतीने बदल झाला, या सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला त्या सेशन मध्ये देणार आहोत. चलो बाय बाय, ऑल द बेस्ट, टेक केअर. चला तर मित्रांनो आता आपण पाहिलं होतं की वेगवेगळे औद्योगिक धोरण पाहिले होते, ज्यामध्ये आपण पाहिलं होतं 1948 चं औद्योगिक धोरण, 1956 चं औद्योगिक धोरण, 69, 73 चं, आणि त्यानंतर जे महत्त्वाचं औद्योगिक धोरण आहे ते 1991 चं नवीन औद्योगिक धोरण आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी फक्त एक औद्योगिक धोरण एक सांगतोय, ते म्हणजे 1977 मध्ये आणि एक औद्योगिक धोरण 1980 मध्ये आलं होतं. 77 चं औद्योगिक धोरण घेण्याचं कारण असं आहे की हे जनता सरकारच्या काळामध्ये आलं होतं. आपल्याला माहित आहे की भारतामध्ये जनता सरकार 1977 मध्ये आलेले आहे, मोरारजी देसाई पंतप्रधान बनले आहेत. म्हणजे आतापर्यंत जेवढे काही धोरण होते ते काँग्रेसचं राज्य असताना आले होते, त्यामुळे पहिल्यांदा सरकार भारतामध्ये बदललेलं होतं, नवीन पक्षाचं सरकार भारतामध्ये आलं होतं, म्हणजे नवीन विचारधाराचे लोक आले होते. त्यामुळे साहजिकच त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता. जनता सरकारचा दृष्टिकोन हा समाजवादी होता, कारण जनता सरकार जरी असतील तरी हे लोक त्याच पार्श्वभूमीतून आलेले आहेत. त्यामुळे जनता सरकारचं धोरण जर बघितलं तर त्यांनी सर्वात महत्त्वाचा भर दिला होता लघु आणि कुटीर उद्योगांना. म्हणजे छोटे छोटे जे उद्योग आहेत, छोटे छोटे जे काय म्हणतात व्यवसाय आहेत, त्या व्यवसायात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल भर दिला होता. मग त्यासाठी त्यांनी काय केलं होतं की मग काय त्यांनी एक एक जिल्ह्याला काय केलं, एक उद्योग केंद्र स्थापन करण्याची सुरुवात केली. त्यांनी या औद्योगिक धोरणामध्ये जिल्ह्याला निकष बनवला, म्हणजे जिल्हा काय असेल त्या जिल्ह्यासाठी एक प्रमुख केंद्र असेल आणि मग जिल्हा उद्योग केंद्र सुरू केले, ज्याच्या अंतर्गत त्या जिल्ह्यामध्ये जेवढे काही व्यवसाय होतील त्या व्यवसायासाठी मार्गदर्शन करण्यासाठी तो उद्योग केंद्र स्थापन केलं जातं. ते त्याला गव्हर्नमेंटच्या पॉलिसी विषय असतील, लोन संदर्भात मदत करेल, प्रशिक्षण संदर्भात मदत करेल, या संदर्भामध्ये जिल्हा उद्योग केंद्र सुरुवात केली, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय विकास साधता येतील, जे आपण प्रादेशिक असमतोल म्हणलो तो दूर करण्याच्या संदर्भामध्ये लघु आणि कुटीर उद्योगांना डायरेक्ट जवळचं ठिकाण त्यांना मदतीसाठी म्हणून जिल्हा उद्योग केंद्र स्थापन करायला सुरुवात केली. हे पॉईंट तुम्हाला खूप महत्त्वाचे आहे, ते लक्षात ठेवायचं, या औद्योगिक धोरणाचा महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याचबरोबर काय केलं त्यांनी या धोरणामध्ये मूलभूत वस्तूच्या उत्पादनावर भर दिली. आता मूलभूत वस्तू म्हणजे कोणत्या, ज्या बेसिक गोष्ट आहेत, ज्या आवश्यक गोष्टी असतात त्याचं उत्पादन वाढलं पाहिजे. म्हणजे काय केलं होतं यांनी इथे यांनी फोकस केला होता की समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसापर्यंत जे माणसाला आवश्यक गोष्टी असतात, जे कंझ्युमर ड्युरेबल गोष्ट असतील, जसं की फॉर एक्झाम्पल सोप असेल, टूथपेस्ट असतील, राईट, जे बेसिक जे आपल्या रोजच्या जीवनातल्या नीड्स आहेत त्या वस्तूचं उत्पादन कसं वाढवता येतील आणि त्या आवश्यक गोष्टी कशा लोकांपर्यंत पोहोचतील, त्यामुळे त्यांनी माणसाला समोर ठेवून त्या गोष्टीवर मोठ्या प्रमाणात भर दिलेला आहे. म्हणून मूलभूत वस्तूंच्या उत्पादनावर त्यांचा काय जास्त भर पाहायला मिळतो. त्याचबरोबर त्यांनी काय केलेलं आहे की ज्यांचा उद्योगाला कमी व्याजदराने सरकारने कर्ज प्रोव्हाइड करून दिले, म्हणजे मोठे उद्योग, छोटे उद्योग असतील, सुरुवातीचे उद्योग असतील, स्टार्टअप असतील किंवा ज्यांनी आताच उद्योग सुरू केला त्याला प्रोत्साहन देण्यासाठी, राईट, या छोट्या लघु उद्योग आणि कुटीर उद्योगामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून दिले. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही पाहिला असेल तर बाकीच्या उद्योगाला, मोठ्या उद्योगाला जर 7-8% किंवा 15% व्याज रेट ऑफ इंटरेस्ट असेल तर यांना 3-4-5% म्हणजे एक एक्झाम्पल देतोय, असे कमी व्याज दराने काय कर्ज सुविधा प्रोव्हाइड करून दिल्या, जेणेकरून ते काय करू शकतात, आपलं उत्पादन वाढवू शकतात किंवा त्या उद्योगामध्ये आपलं एक अस्तित्व निर्माण करू शकतात.
शकतात. त्यानंतर त्याचबरोबर यांनी जे काही विदेशी गुंतवणूक होत त्याच्यावर काही मर्यादा टाकलेल्या आहे. असं म्हणतात की जवळजवळ 40% जास्त FDI एखाद्या बिझनेसमध्ये करू शकणार नाही. म्हणजे सोप्या भाषेमध्ये काही मर्यादा टाकल्या की डायरेक्ट विदेशी बिझनेस भारतामध्ये येणार नाही, त्याच्यावर मर्यादा घालण्याचं कामही करण्यात आलेलं आहे. फक्त हे महत्त्वाचं काय की तुम्ही जर सगळे औद्योगिक धोरण पाहिले तर तुम्हाला कॉमनली पॉईंट सारखेच भेटत आहेत. आता जर कुटीर उद्योग आणि लघु उद्योगाला प्रोत्साहन देणं म्हणजे रोजगार तर आलाच, रोजगार येणारच आहे, कारण की हे उद्योग वाढले म्हणजे रोजगार वाढले, त्यामुळे रोजगार बाय डिफॉल्ट अटॅच या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. पण हे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तुम्हाला जी आवश्यक गोष्ट आहे लक्षात ठेवायची ते जिल्हा उद्योजक केंद्र, जे नवीन जो वेगळा भाग पाहायला भेटतो जे अगोदर नव्हता. यानंतर जर तुम्ही बघितलं तर 1980 मध्ये पण एक औद्योगिक धोरण आलं. आता 1977-80 तुम्हाला का वाटते लगेच 3 वर्षात का बरं आलं? जर तुम्ही जर पॉलिटिकल जर अभ्यास करता असं लक्षात येईल की 77 मध्ये जनता सरकार आहे, पण 80 मध्ये परत काँग्रेस सरकार आहे, आणि काँग्रेस सरकारनंतर मग त्यांची दिशा ध्येय वेगळं आहे. मग त्यांनी 1980चं विकासाभिमुख औद्योगिक धोरण असं नाव ठेवलं आम्ही विकासासाठी. मग त्याच्यामध्ये रोजगार असेल, लघु उद्योग असेल, राईट, जलद गतीने आर्थिक विकास करायचा आहे, या सर्व गोष्टीला समोर ठेवून त्यांनी ते औद्योगिक धोरण आखलं. म्हणजे 1980चं औद्योगिक धोरण जवळजवळ तुम्हाला सारखंच पाहायला मिळतंय, फक्त ते जनता सरकार असल्यामुळे 77 आणि सरकार बदललं तर यांनी ते धोरण आखलेलं आहे. इज दॅट क्लिअर? हे 2 पॉईंट बेसिक तुम्ही ध्यानात ठेवा. तुम्हाला जो महत्त्वाचा जो औद्योगिक धोरण आहे, जो मला वाटतं परीक्षेला विचारू शकतात, त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत, ते म्हणजे 1991चं औद्योगिक धोरण किंवा जेव्हा गव्हर्नमेंटने आपली पॉलिसी चेंज केली. चला तर मित्रांनो आपण 1991च्या औद्योगिक धोरणाकडे बघूया.